तुमचं स्वागत आहे। तर दिवाळी असल्यामुळे आपण दिवाळीच्या फराळाची चकली बनवणार। चकली ही सर्वांना खूप आवडते आणि आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर आपण त्याचं साहित्य पाहूया। साहित्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 मिरची घेतलेल्या आहेत, 2 चम्मच जिरे घेतले, 2 चम्मच ओवा घेतलेला आहे। हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। 1 वाटी डाळवा घेतलेला आहे, ह्याला आपण थोडंसं भाजून घेणार आहोत। अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे। आता आपण 1 वाटी डाळवा घेतलेला आहे, तो थोडा भाजून घेणार आहोत। ते आपण थोडासा भाजून घेणार आहोत डाळवा। मस्त आपली कढई गरम झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे मी। डाळवा भाजून झालेला आहे, ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला डाळवा वाटून झालेला आहे। याच्यामध्ये आपण 2 वाटी तांदळाचं पीठ टाकून चकलीचं पीठ मळून घेणार आहोत। त्या भांड्या चाळणीच्या साहाय्याने आपण याला चाळून घेणार आहोत। जे जाड असतं ते चाळणीमध्ये राहतं। त्याच्यामध्ये आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत। मीडियम स्वरूपाची वाटी आपली, त्याला आपण चाळून घेणार आहोत। मस्तपैकी अशी चकली खुसखुशीत होते, विदाऊट भाजणीची चकली। याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकणार आहोत आपल्या पिठामध्ये टाकण्यासाठी। मस्त असं कडकडीत करून घेणार आहोत। या पिठामध्ये आपण वाटलेलं वाटण घालणार आहोत। हळदी टाकणार आहोत 1 चम्मच, मीठ टाकणार आहोत चवीनुसार, थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत 1 चम्मच, तीळ टाकणार आहोत। तेल आपलं मस्तपैकी गरम झालेलं आहे, एकदम कडकडीत। याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत असं। ते पीठ आपण मळून घेणार आहोत। ते गरम असल्यामुळे आपण असं एकत्र करून घेणार आहोत सर्व। मस्त असं घरगुती मसाले आहेत आपले, चकली एकदम चविष्ट लागते। हे मस्त असं आपण हाताच्या साहाय्याने असं चोळून घेऊया सर्व तेला, जे असं मुक्त असं झालं पाहिजे मस्तपैकी। ते मसाल्याचंच पाणी आहे, आपण याच्यात टाकून घेणार आहोत। आता मस्तपैकी पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत हे पीठ। तुम्ही गरम पाणीही टाकू शकता। विदाऊट सोडा आणि मस्तपैकी अशी चकली लागते। आपण सोडा वगैरे काही यूज करणार ना। थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया हे पीठ। तर आपले चकलीचं पीठ हे मळून झालेलं आहे मस्तपैकी। आता आपण लगेचच ह्याच्या चकल्या बनवायला घेणार आहोत। साच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत। याला चकलीची पाती लावलेली आहे आतमध्ये आपण। त्याच्यामध्ये आपण मळलेलं पीठ भरून चकल्या पाडून घेणार आहोत। आपण या साच्यामध्ये हे पीठ टाकून चकल्या पाडून घेऊया। त्या पिठाला चांगले हे करून घेऊया हाताने, मस्त असं मऊ करून घेऊया। खूप छान लागतात ह्या चकल्या अशा बिना भाजणीच्या। घरी करून बघा तुम्ही पण। मी हिरव्या मिरच्या घातल्यात म्हणून लाल चटणी थोडीच टाकलेली आहे। तुम्ही शक्यतो लाल चटणी टाकली तरी चालेल। अशा प्रकारे साजेच्या साहाय्याने आपण चकल्या पाडून घेणार आहोत।
कढईमध्ये तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये चकली सोडणार आहोत. चकली आपण मीडियम गॅसवर तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण तेलामध्ये चकल्या आपल्या भाजून घेणार आहोत. आपण पलटी करून घेणार आहोत. आपल्या चकल्या मस्तपैकी आता तळून झालेल्या आहेत रेडी. आता आपण काढून घेऊया. मस्त अशा खुसखुशीत होतात चकल्या या. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या आता तेलात टाकून भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या बिना भाजणीच्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. मस्तपैकी अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा, घरी तुम्ही बनवू शकतात. अशा प्रकारे आपली चकली रेडी झालेली आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.